मी वृषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मालवणी पद्धतीमध्ये शिरवाया। त्यासाठी लागणारं साहित्य: एक बाउल तांदळाचं पीठ, ओलं खोबरं आणि किसलेला गूळ। ओल्या खोबऱ्यापेक्षा अर्धी वाटी किसलेलं गूळ घ्यायचं। आणि इथे वेलची मी घेतली आहे 5, थोडंसं दालची, जायफळचा तुकडा आणि हळद। आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया। इथे आता आपण गॅसवर टोप ठेवलाय। 1 ग्लास पाणी टाकूया। थोडंसं मीठ। आता इथे आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे। त्याच्यात आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊया। ही बघा, आता आपली उकड तयार आहे। गॅस बंद करून घेऊया। आपली उकड थंड होईपर्यंत आपण रस करून घेऊया। खोबरं घेतलंय मी 1 बाउल। त्याच्यात जायफळचा तुकडा, वेलची, आता ह्यात थोडं पाणी टाकूया। आता हा रस आहे ना, आपण गाळून घेऊया। आता आपण पुन्हा एकदा खोबरं लावून घेऊया। हे आता आपलं नारळाचं दूध काढून झालंय। ह्यात आता आपण हळद टाकूया आणि हे किसलेलं गूळ। आपलं गूळ टाकून झालंय। आता छान मिक्स करून घेऊया आपण। रसाला सुंदर स्मेल येतोय। आता आपली ही उकड थंड झाली आहे। तिला आता आपण चांगली मळून घेऊया। थोडं थोडं असं पाणी घेऊ। आता इथे आपलं पीठ मळून झालंय। चाळणीला तेल लावून घेऊया आपण। म्हणजे आपल्या शेवया ज्या आपण पाडू ना, त्या चिटकणार नाही। इथे मी जाड्या शेव्यांची चपटी घेतली आहे। ती आता आपण याच्यात अशी टाकूया। असा गोळा करून
हे बघा आता साच्यात भरून झालंय आपलं. हे अशा पद्धतीने आता आपण पाडून घेऊया. इथे आता मी पाणी गरम करत ठेवलेलं, ही चाळण ठेवूया आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया फास्ट गॅसवर. इथे आपली 10 मिनिटं झाली. आता आपण शेवया सर्व करून घेऊया. हे पहा इथे आपले शेवया आणि रस तयार आहेत. आता खायचं कसं, तर हा रस आपण शेवयांवर टाकूया. आता हे आपल्या शेवया खायला रेडी आहेत. कशा वाटले ते आम्हाला नक्की सांगा. आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा.